नमस्कार मैत्रिणींनो, वैशालीज वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण टोमॅटो सार बनवणार आहोत। अतिशय सोपी, झटपट आणि चटपटीत अशी ही कृती आहे। आता पावसाळा चालू झाला आहे तर यामध्ये हे टोमॅटोचं सार खूप छान वाटते प्यायला। भातावर तुम्ही घेऊ शकता, पोळी भाकरी कशावर पण घेऊ शकता। इथे बघा 3 लाल टोमॅटो मी चांगले चिरून घेतलेत, कांदा घेतलाय, खोबरं सुकच खोबरं घेतलेलं आहे मी साधारण, नंतर आलं घेतलं 1 इंच आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत। हे 5ही आयटम आपण एकत्र शिजवून घेणार आहोत। एका पातेल्यामध्ये सगळे हे मिश्रण घालायचे। तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं पण घेऊ शकता। हे गरम गरम प्यायला सार खूप छान वाटतं आणि खूप टेस्टी पण लागतं। हे बघा, हे सगळं एकत्र करून घालते मी पातेल्यात। ही कृती अतिशय सोपी आहे साराची। सगळं पातेल्यात घातलंय, त्याच्यानंतर मी हे 1 ग्लास पाणी घालत आहे। पाणी घातल्यानंतर मोठ्या आचेवरती मी गॅसवर ठेवलंय उकळायला। 15 मिनिटं साधारण हे ठेवायचं आहे गॅसवर। आपल्याला चांगलं उकळू घ्यायचं। कांदा टोमॅटो सगळं शिजलं पाहिजे। या मिऱ्या घेतल्यात, लवंगा घेतल्यात, तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही ते घालू शकता। कमी तिखट जास्त, ज्याला स्पायसी जरासं आवडतं ते जास्त घाला मिऱ्या। आम्हाला जरा स्पायसी आवडतं म्हणून आम्ही जास्त घातल्यात मिऱ्या। मी इथे ताटली ठेवली, त्याच्यामुळे शिजेल लवकर। आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमध्ये काढून घेतलंय। गार झाल्यानंतर हे वाटून घ्यायचं आपल्याला सगळं मिश्रण। त्यानंतर तेच पातेलं मी घेतलंय धुवून, त्याच्याच मध्ये मी तूप घातलं 1 चमचावर, साजूक तूप घेतलेलं आहे। त्यामध्ये थोडंसं हिंग, हळद पावडर आणि आता हे जे मिश्रण मी घेतलंय, जे आपण वाटून घेतलंय, ते सगळं घालणार आहे। चांगलं बारीक घ्यायचं वाटून हे। त्यानंतर बघा लाल तिखट घातलंय, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता। हे बघा, हे असं घट्टसर झालेलं आहे। थोडंसं आपण त्याच्यात नंतर पाणी पण घालणार आहोत, एवढं घट्ट नकोय मला। हे बघा, एवढा असा गुळाचा खडा घेतलाय, तो मी घातलाय गुळाचा खडा। या मिऱ्या घेतल्यात, त्या घेतल्यात, वरून परत मी घातल्यात थोड्या। तुम्ही हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर नका घालू तुम्ही। आणि मिक्सरमध्ये जिथे आपण मिश्रण वाटून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी घातलेलं आहे। हे बघा, हे असं झालेलं आहे। हे सार भातावर खूप छान लागतं। मीठ घालतेय, सैंधव मीठ घातलेलं आहे चमचाभर। भातावर खूप मस्त लागतं। करून बघा तुम्ही मैत्रिणींनो ही रेसिपी, आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कशी झाली ते। कोथिंबीरवरती गार्निशिंगसाठी मी घातली आहे। मला तुमचे अभिप्राय सुद्धा कळवा। थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ।